संजय शेंडे, गाव पिपरी. इथे आमदार कोण आहे? समीर भाऊ कुणावार. जे 10 वर्षापासून सतत ते आमदार आहे, हा, त्यांच्या कामाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया? त्याची कामगिरी चांगली आहे ना. त्यांनी जे काम केलं त्याच्यावर ते निवडणूक होईल की जातीपातीच्या राजकारणाला नाही, जातीपातीचं तर नाही होणार. तो माणूस चांगला आहे तसा. तर जनतेचा आशीर्वाद कोणाच्या पाठीशी आहे? जनतेचे आशीर्वाद आता अलग अलग राहू हे शकतात. तुमचं मत नॉमिनल. माझं मत तर समीर भाऊ कुणावरच्या मत. नमस्कार. काय नाव आपलं? दामोदर भावने, गाव जे पिपरी. कोणत्याच आमदाराला भेटलं नाही तर तुमचं काम मत आहे बा? नाही कोणावर तुम्हाला त्याचा गर्व आहे का बा? ते आलेच पाहिजे ना. तेच आले पाहिजे. तर तुमच्या गावात असं भरपूर ते तुम्ही भेटले आहे का कधी आमदार साहेबांना? हो गेलतो ना, 1-2 वेळा. आणि ते तुम्हाला म्हणजे तुमच्या गावात किती वेळा आले? त्या आलते ना